ते मला कमेंट मध्ये आलं होतं ना आज की तुम्ही क्लिप तुम्हाला शौक आहे काय. मला भरपूर सगळ्या गोष्टीचा शौक आहे, पण मी तेवढा पण मला करायला टाइम नाही भेटत. पण हा क्लिप कशाला लावते ते मी आता तुम्हाला सांगते. की मी अशी वेणी बांधते, सकाळी उठल्यावर आंघोळ केली की माझे केस पहिले मी केस विंचरते, अशी वेणी घालते. मग त्याच्या वेणी कशी अशी सगळे केस मोकळे मोकळे होतात ना दिवसभरात. मग मी अशी वेणी काय करते, अशी गुंडाळते आणि असा क्लिप लावते. झालं मग दिवसभर याच्या असं झोपलं तरी पण टेन्शन नाही. हे पुढचे केस कसे जरा पुरले आहेत ना, त्याच्यामुळे ते असे वरवर येतात. ते अशी जरा फणी फिरवली की झालं. आता दुसरी एक कमेंट होती की हा डबा तुम्ही कुठून घेतला, हा कडधान्य भिजवायचं म्हणजे मोड काढायचा. हा आम्ही ऑनलाईन मागवला अमेझॉन वरून. आणि ते तुम्हाला तसं समजलं नाही ना तर तुम्ही कमेंट मध्ये लिहा, मग तुम्हाला आम्ही लिंक पाठवू. व्हिडिओच्या खाली तुम्हाला लिंक भेटेल, त्याच्यावर तुम्ही बघा. आणि अजून तिसरी एक कमेंट होती की तुम्ही मोड आलेलं कडधान्य कसं स्टोअर करता. हे होतं, हे बघा मोड आलेलं कडधान्य. आता श्रावणामध्ये मी असं भरपूर सारा मी मोड काढून ठेवते आणि असं टोपामध्ये किंवा डब्यामध्ये असं करून फ्रीज मध्ये ठेवते. ते पण ठेवताना फ्रीज मध्ये असं झाकून ठेवायचं, पाणी नाही ठेवायचं त्याच्यामध्ये. मोड आलं की सुकं सुकं आहे ना असं फ्रीज मध्ये ठेवायचं. हे आता याला आहे ना तीन दिवस झाले बघा, अजून जशात तशी आहेत मोड आलेले. म्हणजे जेवढे मोड येतात ना तेवढेच मोड राहतात, त्याच्यावर जास्त मोड येत नाही किंवा सुकत नाही. असं आपण स्टोअर करू शकता. आणि हे चणे पण बघा, हे चणे पण असे ठेवलेले आहेत मोड आलेले. ते पण असे झाकून ठेवायचे मग फ्रीज मध्ये. हे असं फ्रीज मध्ये ठेवायचं, झाकून ठेवायचं. आता आपल्याला रोजच कडधान्य खायचं असेल ना तर आपलं ते मोड काढून झालं ना 2 दिवसांनी, ते कडधान्य काढून ठेवायचं, असं फ्रीज मध्ये झाकून ठेवायचं, स्टोअर करायचं. आणि परत आपल्याला लागेल परत आपल्याला भिजत ठेवायचं आणि परत त्याच्यामध्ये मोड काढायचे. आणि आपलं जेव्हा काम नसेल ना तेव्हा काय करायचं, हा स्वच्छ डबा साबणाने घासून आहे ना, म्हणजे साबणाने साफ करून चांगला पुसून वगैरे चांगला पिशवीमध्ये भरून आपला डबा ठेवून द्यायचा. जेव्हा काम असेल तेव्हाच काढायचं. चला आता किचन कडे. नमस्ते. आज मी एकदम शॉर्टकट मध्ये ना पुदिना भात बनवते. आता पहिला पुदिना भात बनवते, पण आधी पहिला आहे ना तांदूळ धुवून घ्यायचे स्वच्छ. 1 वाटी तांदूळ घेतले बघा. आता आपल्याला भात बनवायचा, त्यासाठी मी तांदूळ धुवेपर्यंत पाणी गरम करायला ठेवलंय. असं काही जरुरी नाही की पाण्याला उकळी आली पाहिजे आणि आपला भात बनवायचा आहे. आता मी त्या पाण्यामध्ये आहे ना भात टाकते. आपलं तांदूळ पाण्यात टाकले ना की आपण थोडं झाकण ठेवायचं, म्हणजे उकळी येईपर्यंत झाकण ठेवायचं. आणि उकळी यायच्या आधीच आपण काढायचं, जरा ढवळायचं, म्हणजे चांगला भात शिजतो. आता इथे आपल्याला भातावर झाकण ठेवलंय. आता तोपर्यंत आपण काय करायचं, आता त्याच्यासाठी आपल्याला मसाला तयार करायचा आहे. हा एक कांदा घेतलाय, कापलाय, तुकडे केले. हा आलं घेतलाय, 1 इंच आलं आहे. ही कढीपत्त्याची पानं आहे 5-6. हे 4 हिरवी मिरची आहे. हे 7-8 लसूणचे पाकळे आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला पुदिना भात म्हटलं तर आपल्याला पुदिना भरपूर सारा घ्यायचा. असा कोथिंबीर घ्यायची आणि हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता थोडासा पाणी टाकायचं मसाल्यामध्ये. पुदिन्याच्या भातामध्ये आहे ना जरासं काहीतरी पाहिजे ना टेस्टिंगला, म्हणून मी आहे ना थोडं टेस्टसाठी आहे ना 1 बटाटे घेतलाय. वरचं साल काढून आहे ना असे स्लाइस करून घेतले पातळ. आता मी काय करते बघा, आता थोडासा तेल टाकलाय, त्याच्यामध्ये हे आपल्याला बटाटे आपल्याला थोडे फ्राय करून घ्यायचे. आणि आपल्या इकडे भात पण शिजतोय, की बारीक गॅस करून ठेवलेला आहे. इकडे आपले बटाटे फ्राय होतात आहे. आता आपला इथे भात शिजलेला आहे. आता त्याला कशाला वाट बघत बसायला ठेवायचं ना. आता मी हा भात काय करते माहितीये का, चाळणीमध्ये काढून घेते, गॅस बंद करते. इकडे बघा मी दुसऱ्या गॅसवर आहे ना बटाटी फ्राय करायला ठेवली आहे. इथे आपला भात पण बघा वाट बघतोय. आणि मी आता दुसरी कढई ठेवली आहे. आता याच्यामध्ये मी 2 चमचे घी टाकते. आता इथे आपलं घी टाकलंय, त्याच्यामध्ये बघा मी काय काय टाकते. हे तेजपत्त्याचं पान घेतलंय बघा, छोटं छोटं आहे. हे थोडा जावेत्रीचा फूल आहे, 3 लवंग आहे, छोटासा दालचिनीचा तुकडा, 1-4 काली मिरी, 1 हिरवी वेलची, थोडासा पाव चमचा जिरं आणि थोडेसे आपल्याला काजू. आता त्याच्यामध्ये काजू टाकते.
आता मी गॅस बारीक केलाय. आता त्याच्यामध्ये आहे ना हा आपला वाटलेला पुदिन्याचा मसाला, बटाटे पण आपली मस्त बघा लाल झाले, एकदम फ्राय झाले. आता मी गॅस बंद करते आणि ते आपला मसाला पण चांगला फ्राय होतोय. आपला पुदिन्याचा मसाला इथे चांगला फ्राय झालाय. आता त्याच्यामध्ये बटाटे टाकते. आता आपल्याला त्याच्यामध्ये भात टाकते. आता भात टाकलाय, त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं, चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आता चांगलं ढवळून घेते. आता आपला भात बघा सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता मी शेवटला आहे ना थोडासा मी विनेगर टाकते, थोडासा नावाला टाकायचा. आपण नाही टाकला तरी पण चालेल, पण त्याने काय होतं माहितीये का, आपली मुलं सगळं बाहेरचं खायचं मागतात ना, ते बाहेरचं खातात ना, त्याच्यामध्ये थोडंसं लोक विनेगर वापरतात, का सॉस वापरतात, सोया सॉस, चिली सॉस, हे सगळं वापरतात. त्याच्यामुळे ते बाहेरच्या खाण्याला टेस्ट येते. म्हणून आपण जरा टेस्टीसाठी आपलं टाकायचं. थोडं आता पाणी टाकते बघा. आता एकदा ढवळून चांगला आपला भात ढवळून घेतलाय. थोडं कोथिंबीर बघा थोडीशी टाकून देते, म्हणजे कोथिंबीर पण आहे ना ते भाताबरोबर चांगली शिजेल. चांगला आहे ना 2-3 मिनिटासाठी आपण बारीक गॅसवर थोडा मीडियम वाफ लावायला द्यायचा. तर आता मसाला टाकल्यावर आता मी थोडं पाणी टाकलंय ना, आणि तो कसा भात फुलेल त्याच्यासाठी मी थोडं पाणी टाकून मुरायला ठेवलाय. 3 मिनिटं झाले, आपला भात झालाय ना बघूया. आपण झाकण काढूया पहिला. वाव मस्त झालाय. आपला पुदिन्याचा भात एकदम मस्त छान झालाय, सुका झालाय, पलपलीत झालाय आणि एकदम सुगंध एवढा सुटलाय ना, वास गरबर झालाय पुदिन्याचा, एकदम मस्त झालाय. आता तुम्हाला टेस्ट करून दाखवते. आता आम्ही दोघं तुम्हाला टेस्ट करून दाखवतो की रेसिपी कशी टेस्टला लागते. आता मी सर्वात आधी तर बघा आपला बटाटा मी तो चमच्यानी कापला तो लगेच तुटला. त्याबरोबर मी आपले काजू पण घेतोय आणि आपले राईस पण, म्हणजे आपल्याला सर्व फ्लेवर आले पाहिजे, बरोबर ना. बटाटा काजू तू पण ठेव, मी आम्ही घेते, तू खा पहिला. बटाटा काजू आणि हे घे, तुला गरम आहे. वाटतो एकदम पुदिना राईस. म्हणजे राईस मध्ये काहीतरी वेगळं खायचं असेल ना तुम्हाला, ते मसाला भात रोज रोज खाऊन कसा मसाला वाटतो ना, काहीतरी वेगळी टेस्ट द्यायची असेल ना, डाळ भात भाजी रोज करायचा पण कंटाळा येतो. मलाच येतो आधी करायचा कंटाळा. म्हणजे डाळची पण काय गरज नाही का, भाजीची पण काय गरज नाही. फक्त असं घेतलं, फक्त काजू टाका, कारण त्या काजूने जरा वेगळी, जेव्हा बाईट घेतोय ना मी काजूचं, तेव्हा एक वेगळी फील येते खाताना आणि जेव्हा मजा वाटते खायला. आणि पुदिन्यामुळे तर काहीतरी भातामध्ये एक वेगळा प्रकार झाला. म्हणजे असं साधा भात खाण्यापेक्षा किंवा असंच मसाले भात खाण्यापेक्षा कधी कधी आपण असं पुदिना खायचा, कारण पुदिना आपल्या नाकासाठी खूप छान असतं. आणि एकदम ते बटाटा पण एकदम छान फ्राय झालाय. म्हणजे एका जर चमच्यामध्ये बटाटा सुद्धा आला आणि काजू सुद्धा आला आणि पुदिना सुद्धा आला बघा एका चमच्यामध्ये, आणि आपण जी टेस्ट केली तर ती रेसिपी एकदम छान.